आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। वैभववाडी तालुक्यातील 10वी-12वी गुणवंत विद्यार्थ्यांचा तालुका पत्रकार समितीच्या वतीनं सन्मान करण्यात आला। मान्यवरांच्या हस्ते भेटवस्तू देऊन गौरविण्यात आलं। वैभववाडी तालुका पत्रकार समितीच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन इथं पार पडला। या कार्यक्रमाला तहसीलदार सूर्यकांत पाटील, सभापती सिद्धेश रावराणे, गटविकास अधिकारी प्रिमेश वाघ, नगराध्यक्ष श्रद्धा रावराणे, उपसभापती साची कोलते, पत्रकार समितीचे अध्यक्ष प्रकाश काळे, समितीचे पदाधिकारी सदस्य उपस्थित होते। कार्यक्रमाच्या प्रारंभी दीप प्रज्वलन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला। यानंतर मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आलं। यावेळी तहसीलदार सूर्यकांत पाटील, गटविकास अधिकारी प्रिमेश वाघ, सभापती सिद्धेश रावराणे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं। पत्रकार समितीमार्फत विविध कार्यक्रम घेतले जातात। जसं मगाशी सरांनी सांगितले की आम्ही करोड घाटामध्ये कामकाजाच्या एक स्वच्छता मोहीम घेतली, माहिती घेतली। आणि पहिल्यांदा पत्रकार समितीचा खूप मला अभिमान पण वाटतो आणि मला खूप कौतुक पण वाटतं की परवाच्या आपल्या लुटण्याच्या काळात सुद्धा सगळेजण पत्रकार आपल्या पाठीशी उभे राहिले आणि सगळेजण एक दिलानं काम करून आपल्याला जिथं आपण हॉस्पिटलमध्ये आहात तिथे सुद्धा बघायला गेलेले होते आणि सर्व एकत्रित होते। फक्त फिजिकल स्वरूपात नाही तर सर्व तुम्ही मनाने एकत्र आहात याचे मला चांगला अभिमान वाटतो आणि तुम्हाला पहिल्यांदा सर्वांना शुभेच्छा देतो। तुमचा हा जो एकोप आहे, हे जे तुमचं कार्य आहे हे नेहमी वृद्धिंगत हो आणि ईश्वराची प्रार्थना करतो की त्याच्यामध्ये अजून भर पडतो। तर आता दुसरा विषय महत्त्वाचा आहे की आपले विद्यार्थी बंधू आणि बहिणी, मी मगाशी खूप एकांतचित्तानं आकांक्षा खालीचं भाषण ऐकत होतो। हे भाषण ऐकताना मला खरा आजच्या विद्यार्थ्याचं स्वरूप जे आम्ही म्हणतो की जेनजी, हे स्वरूप मला आढळून आलं। कारण प्रत्येक विद्यार्थ्यांनी जे आपलं भाषण केलं ते अधोरेखित आपल्या कष्ट अधोरेखित करणार होतंच, पण आजच्या समाजामध्ये एक जेनजी कशा प्रकारे बघतोय याचं एक अत्यंत अप्रतिम उदाहरण होतं। पण आजच्या जेनजी समाजाला हेही जाणवते की आपल्याला जर उभारी घ्यायची असेल तर आपल्याला कष्ट तर आहेच, पण त्या कष्टाची किंमत मात्र सगळ्यांच्या कष्टाची किंमत झाली पाहिजे त्याच्या भाषणातून मला लागतं। पण भगिनी एक वाक्य हे नेहमी लक्षात ठेवायचं, परिस्थिती कशीही असो, कष्ट मात्र श्रीमंत असले पाहिजे। जर आपल्याला 42 किलोमीटर धावायचं असेल तर 100 मीटरसारखं आपल्याला धावून चालणार आहे। जी 42 किलोमीटर धावण्यासाठी जी आपल्या पायाची स्ट्रेंथ असते ती आणि 100 किलोमीटरसाठी पायाची स्ट्रेंथ यांच्यात फरक असतो। आपल्याला कधी दुसरं कोणतेही उदाहरण घेतलं आता आपण वर्षभर कष्ट करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी उदाहरण घेतलं तर परीक्षेचा पॅटर्न न समजता जर वर्षभर आपण अभ्यास करत राहिलो तर आपल्याला त्या पॅटर्नच्या बाहेरचा आपला जास्त अभ्यास होईल आणि पॅटर्नचा अभ्यास कमी होईल। आपल्याला तिथं अपेक्षित यश मिळेल का? नाही मिळणार। त्याच्यामुळे नेहमी लक्षात ठेवतो, म्हणजे मी तर माझ्या आताही मी ते ज्या रूममध्ये राहतो तिथे मी वाक्य बिंदूवर येऊन ठेवलेला आहे, परिस्थिती कशीही असो कष्ट श्रीमंत असले पाहिजे। ते श्रीमंत म्हणजे पैशाने श्रीमंत नाही, तर त्या परिस्थितीला त्या कामाला काय आपल्याला द्यायचं आहे याची आपल्याला जाणीव पाहिजे। जर आपल्याला पळायचं असेल, धावायचं असेल तर त्याला धावण्याच्या आणि त्या पर्टिक्युलर क्षेत्रात जसं धावणं आवश्यक आहे त्याचं आपल्याला माहिती देणं गरजेचं आहे किंवा ते कष्ट घेणं गरजेचं आहे। स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायचा आहे तर कॉलेजला अभ्यास करतो तसा अभ्यास करून उपयोगाचा नाही, PhDला अभ्यास करतो तसा अभ्यास करून तुमच्या स्पर्धा परीक्षेला अभ्यास करणं गरजेचं आहे। 10वी-12वीच्या आपल्या परीक्षेची जी स्ट्रेंथ आहे ही स्ट्रेंथ तुमच्या शैक्षणिक पात्रतेची ही टेस्ट आहे। तुम्ही त्या पर्टिक्युलर विषयामध्ये त्या काळामध्ये किती तुम्ही अटेंटिव्ह राहिला, किती सतर्क राहिला याच्यातून तुम्हाला ते मार्क्स पडत गेलेले आहेत। तुम्ही इतकंच सतर्क राहा, तितकाच त्या परिस्थितीनुसार त्या पेपरनुसार किंवा जसा अभ्यास झाला आपल्याला तसा तुम्ही अभ्यास चांगला केला, त्याच्यामुळे तुम्हाला चांगलं यश मिळालं। तुमचे नक्कीच कष्ट आहेत, तुम्ही नक्कीच त्या पात्रतेचे होतात म्हणून तुम्हाला इतके चांगले मार्क्स मिळाले। कधी कधी मला हे असं वाटतं की ज्यांचा मी सत्कार केला त्यांचे मार्क्स बघितले 97%, उलटे जरी केले तरी तेवढे माझे 10वी-12वीचे मार्क्स आहेत। मला 10वीला 56.17% मार्क्स आहेत, 12वीला 57.17% मार्क्स आहेत आणि मी पूर्णपणे तुमच्यासारखा थोडंसं माझ्यापेक्षा ॲडव्हान्स असेल, मी गावात राहूनच अभ्यास केलेला आहे।
गावातच 10वीपर्यंतची शाळा होती. मी गावातच 10वीपर्यंत शिकलो. तिथून 15-20 किलोमीटरवरती माझं सायन्स कॉलेज होतं. आमच्या गावात 10वीपर्यंत शाळा असल्यामुळे मी 15-20 किलोमीटरला सायकलवरून जायचो. तिथे मी 11-12 सायन्स केलं. पण मला माहिती होतं की जे मी काही कष्ट घेतले, जे काही मला मार्क्स मिळाले ते माझ्या प्रामाणिक कष्टाचे मार्क्स आहेत. मी जेव्हा कॉलेजसाठी शहराच्या ठिकाणी बाहेर पडलो तेव्हा मला अभ्यासाची खऱ्या अर्थानं ओळख झाली. की जे मी म्हणतो ना कष्ट श्रीमंत पाहिजे ते कष्ट म्हणजे कॉलेज लेवलमध्ये जेव्हा 40-40, 50-50 मार्काच्या जेव्हा 50-50 पानांच्या जेव्हा आपल्याला उत्तरपत्रिका लिहायला लागतात त्याला गालेल्या जागा भरासारखा अभ्यास करून उपयोगाचा नाही. तर त्याच्यासाठी ते थोरोली रिडिंग असणं गरजेचं आहे. तो जसा मला अभ्यास समजत गेला तसं मला ग्रॅज्युएशनला चांगले मार्क्स पडले. परत जसं मी स्पर्धा परीक्षेला अभ्यास करायला लागलो तेव्हा लक्षात आलं की बाबा नाही आपल्याला कॉलेजमध्ये अभ्यास करतो तसा इथे उपयोगाचा नाही आहे. त्याच्यानंतर मग आपण स्पर्धा परीक्षेला जसा अभ्यास करतो त्या पद्धतीने आपण अभ्यास सुरू केला आणि त्याच्यामध्ये आम्ही सक्सेस होत गेलो. मी असेल किंवा मार्क्स आमचे असतील त्या परिस्थितीला त्या परीक्षेला जे काय पाहिजे ते त्याला देणं आणि त्यातून यश संपादन करणं हे सगळ्यात महत्त्वाचं राहतं. तर मी आपल्याला जास्त बौद्धिक दोष देऊन आजच्या कार्यक्रमाचा जे तुम्हाला विरुसा वाटतं असं काही करणार नाही. परंतु एवढं नक्कीच सांगेल की तुम्ही आता 10वी आणि 12वीला खूप चांगले मार्क्स घेतलेले आहेत. आपले तालुक्यासोबत आहेत त्यांनाही सांगा आहे मला. आता विद्यार्थ्यांनी चांगले मार्क्स घेतलेले आहेत, अतिशय स्तुत्य आहेत. परंतु यापुढे सुद्धा आयुष्यातील सगळ्यात जी महत्त्वाची पुढची वर्ष आहे 11-12वीची परीक्षा असेल त्याच्यानंतरची 2-3 वर्ष ज्या तुम्ही क्षेत्रात ग्रॅज्युएशनला असाल किंवा अगदी मेडिकल इंजिनिअरिंगला असाल किंवा तुम्ही आर्ट्स कॉमर्सला असाल तर ज्या फील्डमध्ये जागी पुढची 5 वर्ष तुम्ही जर स्वतःला चांगलं सांभाळलं म्हणजे अतिशय चांगला अभ्यास असणं, संगत चांगली असणं आणि त्याचबरोबर कुठलंही व्यसनाधीन न होता चांगलं जर आपण हेच 5 वर्ष तुमच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याचा पाया ठरतो. त्याच्यामुळे ही पुढची जी काही 4-5 वर्ष असतील ती अभ्यासाच्या प्रती जर तुम्ही चांगलं समर्पित राहिला तर तुमचं आयुष्य हे नेहमीच उज्ज्वल राहणार आहे. तुमचं भविष्य हे नेहमीच कौतुकास्पद राहणार